नमस्ते सगळ्यांना. तर इथे बघा ताई आली आहे ना घरी, तर मी हा तिच्यासाठी वाटणाचं जेवण बनवते. तर वाटणाचं जेवण म्हणजे काय, मी बघा काळे वाटाणे ना आदल्या रात्री भिजत टाकलेले. तर आता मी याला कुकरला लावलं, 5-6 शिट्ट्या करून घेतल्या चांगल्या, म्हणजे आपले वाटाणे शिजले चांगले. आता त्यासाठी माझ्याकडे वाटण नव्हतं, म्हणजे मी वाटण नेहमी करून ठेवते, पण कसं वेळच नाही मिळाला 2-3 दिवस, म्हणून आता मी वाटण बनवते. तर इथे बघा मी कांदे घेतले. आता कसं मी तात्पुरतं म्हणजे 3 दिवस पुरेल एवढं वाटण बनवते. तर इथे मी 5 कांदे घेतले, चांगले मोठे असे मिडियम साईजचे, आणि लसूण घेतले, त्यामध्ये आलं घेतलं आहे. इथे मी भाजून खोबरंसुद्धा घेतलं. तर आता हे सगळं मी जेवण बनवते, तर तुम्हाला पण समजेल मी रेसिपी कशी बनवते. काळ्या वाटाण्याची आमटी आणि एक भाजी करणार आहोत. ती बघा वालपापडीची भाजी, चपाती आणि भात. तर असा मेन्यू आहे. तर तुम्ही पण बघा मी काळ्या वाटाण्याची आमटी कशी बनवते ते. आपला हा कांदा ना चांगलासा ब्राऊन करून घ्यायचा एकदम. कोणी बघा काळं वाटण पण करतो, त्यात आपण कांदा खोबरं ना एकदम काळं होईपर्यंत वाटतं, म्हणजे फ्राय करतो आपण. मी एवढं असं काळं करेपर्यंत करत नाही, मी ते नॉनव्हेजसाठी स्पेशली करते. पण आता ह्याच्यासाठी मी सुद्धा गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. नाका डोळ्यातून पाणी द्यायला लागलं माझ्या कांद्यामुळे. आता इथे बघा काळे वाटाणे आपण जे बॉईल करून घेतलेले ना, त्याचे थोडं अमाऊंटमध्ये मी इथे ना पेस्ट करून घेतली. मी बघा म्हणजे पाणी कमी टाकायचं आणि अशी पेस्ट करून घ्यायची. आणि जर एकदमच थिक झालं ना, तर थोडंसं पाणी टाकून आपण चमच्याने पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. आता आधी फोडणीसाठी ना मी ते कांदा परतून घेते. त्याच्या आधी मी तेजपत्ता टाकला, हे बघा एक चक्री फूल टाकलं आहे, आणि दालचिनी टाकली आहे, आणि टमॅटो, एक छोटा टमॅटो. तर आता मी तेलामध्ये चांगला परतते. टमॅटो झालेच ऑलमोस्टमध्ये. तर आता मी याच्यात आपण वाटणसुद्धा बनवलेलं आहे. हे बघा आपलं वाटण बघा रेडी आहे. खोबरं, कांदा, लसूण, आलं ह्याचं वाटण. तर आता मी याच्यात सर्वात आधी वाटण टाकणार आहे. ते मी 4 चम्मच वाटण टाकते. म्हणजे तुमचं काळ्या वाटाण्याची क्वांटिटी केवढी आहे तेवढी तुम्ही टाकायची. आणि केवढं तुम्हाला आमटी करायची आहे, की तुम्हाला जरा घट्टसर आमटी हवी आहे. कोणाकोणाच्या घरी पातळसुद्धा आमटी खातात, पण आम्ही कसं इथे जरा घट्टसर खातो आमटी, म्हणून मी इथे आता बघा वाटप चांगलं फ्राय करून घेते. आणि तेल सुटेपर्यंत वाटप चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. बाहेर ना सगळे टी व्ही बघत बसलेत, म्हणून तुम्हाला जरासा आवाज येईल. तर इथे बघा आपला जो आपण वाटण टाकलेलं ना, ते चांगलं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यात मी लाल तिखट, हळद, गरम मसाला, हे जे कॉमन आपले मसाले आहेत ना ते टाकते. इथे बघा लाल तिखट टाकते मी, 2 चमचे लाल तिखट, थोडीशी हळद, धना जिरा पावडर, थोडं टाकायचं सगळं, आणि इथे गरम मसाला, आणि आपलं रेड काश्मीरी चिल्ली पावडर. आता हे सगळं चांगलं असं घालून घेते. आता त्यानंतर आपल्याला हे टाकायचं आहे, मसाले करपतील म्हणून लगेच आपल्याला टाकायचं आहे काळे वाटाणे. हे बघा हे आपले काळे वाटाणे सगळे टाकायचे. आणि मग त्याच नंतर लगेच आपलं ही जी पेस्ट केलेली ना आपण काळ्या वाटाण्याची, ती पण टाकायची. ही अशी मी काळ्या वाटाण्याची पेस्ट ह्याच्यात टाकलेली आहे. आता मी ह्याच्यात मीठ टाकते, चवीनुसार मीठ. आणि तुम्हाला जर जास्त घट्टसर वाटत असेल ना, तर थोडं पाणी तुम्ही तर आता इथे बघा आपल्या काळ्या वाटाण्याची आमटी ना थोड्या मिनिटातच होईल. इथे बघा मी जरा एवढंसं कन्सिस्टन्सी ठेवली आहे, जास्त पण थिक नाही आणि जास्त पण पातळ नाही. तर तुम्ही पण अशीच करा काळ्या वाटाण्याची आमटी. आणि आता मी भाजीची तयारी करून घेते. त्यासाठी ही बघा मी वालपापडीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी आधी मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला आहे. आपली भाजी पण इथे कट करून घेतली आहे. आता मी भाजीला फोडणी देते. आता इथे बघा वालपापडी जी चिरून घेतलेली ना, ती मी आधी धुवून घेते. आधी स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊया, आणि त्यानंतर आपण फोडणी देऊया त्याला. वाफ कशी येते ना मस्त एकदम.
सुगंध आला. आता इथे आलं लसूण पेस्ट होती ना, तर इथे एक झालेली एकदम थोडीच होती. इथे मी गॅस पेटून घेतलेला आहे. आपण भाजी करूयात आधी. जरा पाणी लावते टोपामधलं. तुम्ही काय जेवण बनवलं सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा. आज आमच्याकडे माहिती आहे ना तुम्हाला तर काय मेनू आहे. काळ्या वाटाण्याची आमटी, वालपापड्याची भाजी, चपाती आणि भात. आपले कढई बघा, पाणी केलेलं आहे कढईमधलं. आता मी ते थोडंसं तेल टाकते. तुम्हाला आवाज आला असेल ना बाबू. आणि ना सॉरी की आम्ही तुम्हाला ना बाबूला दाखवू नाही शकत आहे. तसं की म्हणजे त्यांना नाही चालत ना. आता आपण आता काय बोलू नाही शकत. म्हणजे काय गोष्ट माहिती आहे का, तुम्ही बाबूला असंच आशीर्वाद द्या, मस्त मस्त आशीर्वाद द्या बाबू आणि ताईला. आणि तुमचे ब्लेसिंग्स त्यांच्यासोबत नेहमी राहू देत. मोठी झाली त्रिशिका की आपण दाखवूया, बघूया आपण पुढचं पुढे ना. आणि खरंच सॉरी तुम्हाला असं दाखवू नाही शकत आहे आम्ही बाबूला. जरा समजून घ्या प्लीज. कसं की त्यांचं पण डिसिजनचं आपण रिस्पेक्ट केली पाहिजे ना, म्हणून आहे असं काही नाही. इथे माझी कढई टाकलेली आता. मी याच्यात सर्वात आधी कांदा टाकते. आणि आपल्या काळ्या वाटाण्याची आमटी जी आपण केली आहे ना, ती एवढी मस्त झाली आहे ना की सुगंध खूप सुटतो आमटीला. आणि नेहमी ना वरण वगैरे खाऊन खाऊन ना कंटाळा पण येतो. तर मी नेहमी असं बनवते काळ्या वाटाण्याची आमटी भात. कधी कधी तर फक्त काळ्या वाटाण्याची आमटी भात, लोणचं आणि पापड असतं. एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे. रोज असं जेवून वरण भात चपाती आपल्याला कंटाळा येत असेल तर हा ऑप्शन चांगला आपल्यासाठी. बघा आपला काळा वाटाण्याचा मस्त शिजतो बघा. आणि आता ना खूप बॉईल आलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपली भाजी डन आहे. ही आमटी आपली ऑलमोस्ट डन आहे. तर आता मी बंद करते. तर हां, मला एक सांगायचं होतं की रक्षाबंधनला तुम्हाला सर्वांना काय काय गिफ्ट मिळालं तुमच्या भावांकडनं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणाचं असं एकदम इंटरेस्टिंग गिफ्ट आहे की म्हणजे तुम्हाला शेअर करायला आमच्यासोबत आवडेल, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही ओंकारचं गिफ्ट बघितलं ताईंनी काय दिलं ओंकार आणि भाईला, तर तुम्ही पण आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय रक्षाबंधनमध्ये गिफ्ट मिळालं. बघा आम्हाला काय मिळालं बघा. बाबूचं छोटं गॅस, किडनीचा गॅस आणि चायची किटली. चायची किटली डायरेक्टली गॅसमध्ये ठेवायची. हे गेम खेळतोय बाहेर. आणि ना तुम्ही पण एक्सायटेड असाल बाबूला बघायला. तुम्ही नेहमी वाट बघतायत एवढे महिन्यापासून. पण जरा कसं आता समजून घ्यावं लागेल ना, काय करणार. मोठी झाली की ते आम्ही नक्कीच मनात दाखवू. आता त्यांचा डिसिजन तो त्यांचा डिसिजन ना, आपण काय बोलू नाही शकत त्याच्यामध्ये. हे बघा आता मी याच्यात टमॅटो टाकते. आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. मी याच्यात टमॅटो टाकते आणि आता टमॅटो कांदा मस्त असा फ्राय करून घेते. इथे आपला कांदा आणि टमॅटो चांगला परतून झालेला आहे. तर आता मी त्याच्यात मसाले टाकते. हे बघा सर्वात आधी हळद, थोडीशी हळद, नंतर लाल तिखट 1 चमचा आणि थोडासा टाकल्यावर, धना जिरा पूड, गरम मसाला आणि आपला रेड काश्मीरी चिली पावडर बस. आणि त्यानंतर ना आपण हे आलं लसूण पेस्ट जे आहे ना, हे कसं पाणीसारखं म्हणजे पाणी टाकलेलं ना मी मगाशी तुम्हाला जसं बोलली. तर आता हे ते टाकते मी त्याच्यात. बघा म्हणजे कसं ना आपला मसाला पण आता करपणार नाही. हे बघा मस्त दिसतंय बघा. हां, आणि आलं लसूणचा कच्चापणा जो आहे ना त्याचा सुगंध गेल्यानंतर आपण भाजी वगैरे टाकणार आहे. तोपर्यंत आपण जरा असं परतून घेऊया त्याला. आता इथे बघा आपलं हे रेडी झालेलं आहे. आता मी याच्यात भाज्या टाकते. वालपापडीची भाजी गेली टोपात. आणि आता आपण दुसरं स्टेप आपलं की आपण पाणी टाकूया होतं. आपली भाजी शिजायला पाहिजे ना, म्हणून आपण याच्यात पाणी टाकूया. हे बघा आणि आता शेवटची कृती सर्वात इम्पॉर्टंट, चवीनुसार मीठ.
आणि आम्ही बघा सेंधव मीठ वापरतो. आता ह्याच्यात टाकले मी मीठ. बस. आता इथे बघा आपली भाजी चांगली शिजते आणि पाणी पण जरा आटलेलं आहे, म्हणजे अर्धवट भाजी शिजलेली आहे आपली. तर त्यावेळी आता मी टाकते शेंगदाण्याचं कूट. इथे थोडंसं पण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जास्त पण नाही टाकायचं, नाही तर भाजी ना एकदम घट्टसर होईल. तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं नावाला. आणि आता आपण हे परत कवर करून घेऊया. पेज, मूग डाळीची पेज. आम्ही रोज घरी मूग डाळीची पेज सकाळी पितो, म्हणजे कंपल्शन आहे. चेस कशाने चेस करतोय बघा. आणि आता इथे माझी भाजी पण होते, काळ्या वाटाण्याची आमटी झालेली आहे. भात ना मी जेवताना ठेवेन जरा अर्धा तास आधी. आणि आता मी पोळ्या करून घेते. पुरणाच्या पोळ्या नाही, चपाती. आता आमचं घरी जेवण झालं. जेवण बनवून तुम्हाला काजलने दाखवलं. आम्ही सर्व जेवण झालोय आणि आता आम्ही चाललोय कुठे भाई? कुठे चाललो आपण? विरारला. काय करायला? इकडे बघा काय लिहिलंय, फॉर सेल. ये 1 BHK फ्लॅट बेचना है. आणि खाली हात ठेवला, तिकडे माझा नंबर दिलेला आहे. हे लावणार आम्ही त्या फ्लॅटला. त्या फ्लॅटवर आता आम्ही कलरचा कॉन्ट्रॅक्ट दिला होता, तो भाई झाला ना. आम्ही सुद्धा अजून बघितलेलं नाही, आपण सोबत बघूया. कलरचं काम केलेलं आहे आणि बाकी साफसफाईचं पण इतर सर्व काम केलेलं आहे. आता आपण तिकडे जाऊन बघूया. चला आपण, तुम्ही पण आमच्यासोबत विरारला चला. आता वाजले किती? 3 वाजले ना भाई. विरारला पोचायला किती वेळ लागेल आपल्याला? 2 तास ना. बरोबर 5, 5:15 आम्ही तिकडे पोहोचलो. विक्रोली टू दादर, दादर टू विरार बाय ट्रेन. तर पटकन बघा आम्ही विरारला पोचलेलो आहे आणि इकडे आमचं कलरचं काम पूर्ण झालेलं आहे. तर बाहेरून बघा कसं सुंदर वाटतं. सर्व व्यवस्थित एकदम कलर केलेला आहे, एकदम मस्त. फ्रेमला पण एकदम व्यवस्थित कलर, इव्हन डोरला सुद्धा कलर केलेला आहे. आणि आपले भाई काकासुद्धा आतमध्ये. भाई कुठे? इकडे. कसं वाटतं कलर? मस्त वाटतंय ना. आता जरा आपला फ्लॅट कसा मोठा वाटतोय ना. आणि हा आपला फ्लॅट बघा 1 BHK फ्लॅट आहे. त्याचा हा हॉल आहे, एकदम व्यवस्थित पुट्टी लावून एकदम प्लेन करून कलरचा 3 हात मारलेले आहेत आम्ही व्यवस्थित. तर हा आमचा हॉल छान आहे ना भाई, व्यवस्थित झालं आहे ना. ओके. आणि इकडे आपण जो बोर्ड आणला आहे ते पण आपण लावूया. तर विंडो आपली असं हे दिसते. हॉल इकडे आहे. आपला बेडरूम दाखवा भाई. बेडरूम आपला इथे, आपलं किचन आणि आपल्या लेफ्ट साईडला बेडरूम आहे. ओके. ह्याला पण फ्रेमला एकदम व्यवस्थित मारलेलं आहे, एकदम छान वाटतं. आणि तुम्ही बेडरूम बघाल तर एकदम छान. इवन आम्ही ते बाहेरचे जे ग्रिल आहेत, ग्रिललासुद्धा ब्लॅक पेंट व्यवस्थित मारलेलं आहे. आणि हे सर्व व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे इवन आउट. आणि खालून पण एकदम व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला बघायचं असेल की हॉल आपला केवढा मोठा आहे तर मी दाखवतो बघा. आपला बेडरूम एकदम छान मोठा आहे ना भाई. आपण बोलतोय एवढा मोठा आहे. एरिया एकदम मोठी. आपल्या विक्रोलीचा जो रेंटेड हाऊस आहे ना त्याच्यापेक्षा ही एरिया मोठी आहे. आणि बेडरूमपेक्षा हॉल जास्त मोठा आहे आपला. तर बाहेर गेले तुम्हाला समजलं असेल. त्यासोबतच इथे किचनसुद्धा आम्ही व्यवस्थित करून घेतलं आहे. ही आमची चटई होती, ती यूज आता आपल्याला फेकायची. इवन ह्याच्या आतमध्ये सुद्धा आम्ही कलर करून घेतला आहे बघा व्यवस्थित. तर हे सर्व व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि जेवढी ह्याच्या आतमध्ये गरज होती पेंटची तेवढी आपण पेंट ह्याला पण करून घेतलं आहे बघा वरती. हा बल्ब जरा डिम झाला आहे म्हणून जरा लाईट कमी आहे इकडे. तर आपलं कलरिंगचं काम आपण ऑलमोस्ट सर्व करून घेतलं आहे. आणि हा फ्लॅट पहिला कसा होता ते पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला होता आणि आता कसा दिसतं ते पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं. आणि इवन हे सर्व पण व्यवस्थित करून घेतलं ना भाई. हे बघा, हे लाईटचं बटन ऑन ऑफ, हे सर्व जेवढे फॉल्ट होते तेवढे आपण क्लिअर करून घेतले. आता छान वाटतं. हे सर्व पण व्यवस्थित आहे ना. लाईटिंग पण तुम्ही बरोबर करून घेतला होता त्यावेळी. ओके. सर्व आपलं व्यवस्थित झालं आहे. आणि आता तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हा फ्लॅट आत्ता कसा वाटतं. आणि पहिला तर तुम्ही बघितला होतात ना.
पहिल्या आणि आतामध्ये किती डिफरन्स झाला ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपण जो बोर्ड लिहिला होता ना घरी फॉर सेल, ये 1 BHK फ्लॅट बेचना है, 1 BHK फ्लॅट फॉर सेल आपण बोर्ड लावलेला आहे. आता सोसायटीमध्ये सर्व बघतील आणि नंबर दिला त्याच्यावर ते कॉल करतील. किती वाजले? 8:47. 5 ते 5.5 तास लागले आम्हाला विरारला जाऊन. आणि सहजा काय केलं, फक्त गेलो, काम किती झालं बघितलं, बोर्ड लावलं आणि आलो. आणि तुम्ही बाहेर बघा इकडे, ते बंद केलं की आवाज कमी येतो. आता दाखव किती झाले. 6,000 तर माझे झाले होते, तुझे 224 म्हणजे 324 झाले तुझे. 324 झाले माझे. आणि सर्व बंद करून घेतलं बघा, सर्व बंद केलं A to Z सर्व बंद. हे पण स्टेअरकेस खाली जायचं ते पण बंद, ते पण बंद. बिलला पण जरा फिरवतो इकडे तिकडे. बिल बसली आहे येऊन. हां ये तू चल खेळायला चल. चला बाय बाय. तू बघितलं विरारचा फ्लॅट कसा कलर केला? मस्त केला. आवडला तुला? हो. तर जेवायला बसूया आपण का नंतर थोड्या वेळ जेवणार? आता माझं झालं की तू बसूया. दिवसभर काय काय केलं आज? भरपूर काय केलं, सगळं केलं. काय म्हणजे काय? अजून एक मशीन घ्यायची आहे आता. पायाच्या मशीन ना, पायाची मशीन घ्यायची. मसाज मशीन. हो. आता ताई घेते ना? हो.